See, one more problem. Two circles, each of radius 7 cm, intersect each other. Okay, these two circles, each of radius 7 cm means this is also 7, this is also 7, this also 7, this also 7. Okay. Distance between their centers. If C1 and C2 are the centers of the circle, then distance between center is 7 root 2. Okay. Find the area common to both the circle. Means which area? Which area? We have to find this area. हा एरिया आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. मग त्यासाठी काय करणार? बघा त्या फिगरमध्ये. ओके, बट लेट C1 अँड C2 बी सेंटर्स ऑफ गिव्हन सर्कल्स. ओके, विच इंटरसेक्ट each other at say A and B. Intersect each other A and B up till okay. Okay. And therefore, if I join C1 A, C2 A, then C1 B and C2 B. Okay, then from figure, see towards figure, C1 A is same as C2 A is same as C1 B is same as C2 B. Why? Because everything equal to radius and which is given to be 7 cm. Okay, म्हणजे सगळ्या साईड कसे आहे सारखे आहे. Also, what is to be given? Distance between center equal to 7 root 2. Am I correct? It is also given to you. And therefore, if I make a C1A square plus C2A square, how much it is? C1A 7, 7 square 49, C2A again 7, because radius same radius, therefore each radius equal to 7, 49 plus 49, that is equal to 98, and which is same as C1 C2 square. See this, 7 root 2 square. 7 root 2 square means 49 into 2, again 98. And therefore, what you got? Therefore, triangle C1 kiwa angle C1 AC2 equal to 90 degree. Means similarly, this angle is also 90, this square plus this square, this angle is also 90. All sides are angle equal and angle is 90 degree, and therefore what is this figure? Therefore this quadrilateral which C1 A C2 B kashachi figure ahe is a square, because all sides are equal in length and each angle is 90 degree, and therefore what is its area? And therefore area of a square C1 A C2 B square cha area cha formula maithi hai na, side square and side is, pratyek side kiti ahe 79 ahe 47 ahe, manun tyacha area 49 सेंटीमीटर स्क्वेअर झालं. नाव इच अँगल इज 90 degree. ऑल्सो सी
I finish this part. Now, angle A C1 B हा angle किती आहे? It is also 90 degree because each angle is 90 degree means pi by 2 radian. And therefore see here area of sector C1 A B area of sector this sector हा area याचा एरिया हा काय येईल इक्वल टू व्हॉट इज फॉर्मुला वन हाफ आर स्क्वेअर थीटा वन हाफ रेडियस इज 7 अँड थीटा इज पाय अपॉन 2 अँड दॅट इज इक्वल टू 49 स्क्वेअर 49 पाय अपॉन 4 सेंटीमीटर स्क्वेअर Also, area of sector, which sector? C2AB, हा sector, इकडचा area, हा इकडच्या सेक्टरचा area, C1, C2AB, equal to same formula, 1 half R square, again angle is same, and again this area is 49 pi upon 4 centimeter square. What is question now? काय केलं आपण स्क्वेअरचा एरिया काढला नंतर इकडच्या सेक्टरचा एरिया काढला इकडच्या सेक्टरचा क्वेश्चन काय आहे वी हॅव ओनली टू फाइंड दिस एरिया आपल्याला कोणता एरिया पाहिजे फक्त कॉमन टू बोथ आपल्याला एवढाच एरिया कॉमन पाहिजे मग एवढा एरिया कसा मिळवणार And therefore, area common to both circles. Area common to both circles. मग कसा काढणार पहिल्यांदा इकडच्या सेक्टरचा एरिया घेऊ कोणता एरिया ऑफ सेक्टर C1AB प्लस नंतर इकडच्या सेक्टरचा एरिया एरिया ऑफ सेक्टर C2AB हा एरिया काय झाला डबल झाला इकडे पण आला आपल्या दोघांच्या मधला एरिया म्हणजे काय नको आहे हा पण नको आहे आणि हा जो दोनदा आला त्यातला फक्त एकदाच पाहिजे म्हणून काय केला मायनस एरिया ऑफ स्क्वेअर C1A C2B And so you got your answer 49 pi upon 4 plus 49 pi upon 4 these are the two areas minus 49 and so what is your answer okay 49 upon 4 plus 49 upon 4 49 pi upon 2 minus 49 If I take 49 as a common factor, I got pi by 2 minus 1 centimeter square and which is your required answer. Okay, simple problem. काय केलं आपण पहिल्यांदा square दाखवला त्याचा area काढला त्याच्यानंतर C1AB या सेक्टरचा area काढला इकडचा area नंतर इकडचा area नंतर दोन्ही एरियाची ॲड केली तर हा पोर्शन डबल आला इकडच्या सेक्टरमध्ये पण आला इकडच्या सेक्टरमध्ये पण आला आपल्या दोघांच्या मधला एरिया पाहिजे होता म्हणून मी काय केलं स्क्वेअरचा एरिया ह्या दोन्ही सेक्टरच्या एरियामधनं वजा केला मला बरोबर हा दोघांच्या मधला कॉमन एरिया आहे त्याचं ॲन्सर मिळालं ओके सिम्पल प्रॉब्लेम सी टुवर्ड्स अगेन दिस प्रॉब्लेम सी द नेक्स्ट प्रॉब्लेम ऑफ डिफरंट टाईप ट्रायंगल PQR This PQR is an equilateral triangle. Equilateral triangle means all sides are of equal length and each angle is 60 degree. This each angle is 60 degree. Okay.
विथ साइड 18 सेंटीमीटर, लेंथ दिलेली आहे प्रत्येक साइडची 18 सेंटीमीटर. अ सर्कल इज ड्रॉन ऑन सेगमेंट क्यू आर ऍज अ डायमीटर. क्यू आर ऍज अ डायमीटर म्हणजे क्यू आरच्या निम्मी रेडियस घेतली आणि एक सर्कल ड्रॉ केलं. दिस सर्कल इंटरसेक्ट द गिव्हन ट्रायंगल इन टू पार्ट, से ए बी. ह्या दोन ठिकाणी हे सर्कल इंटरसेक्ट करेल. ओके, फाइंड द लेंथ ऑफ एन आर्क ऑफ दिस सर्कल विद इन द ट्रायंगल. विच इज लेंथ? दिस इज अ लेंथ. आर्क ए बी ही लेंथ विचारली आहे. ओके, दिस इज अ फिगर. काय केलं आपण? लेट सर्कल इंटरसेक्ट, लेट सर्कल इंटरसेक्ट ट्रायंगल ॲट ए अँड बी. ओके, अँड देअरफॉर आर्क ए बी इज लेंथ, आर्क ए बी इज लेंथ ऑफ आर्क विद इन द ट्रायंगल. वी हॅव टू फाइंड इट विद इन द ट्रायंगल पी क्यू आर. ओके, देन सी दिस. सिन्स इट इज अ इक्विलॅटरल ट्रायंगल, ईच अँगल इज 60 degree. नाउ जॉईन, व्हॉट आय डे आय डू जॉईन ओ ए अँड ओ बी, ओ ए अँड ओ बी. ओके, देन and therefore OQ equal to OA. Why? What is it? Equal to radius and which is equal to 9 centimeters, because each side is 18, means this is a diameter. हा 18 आहे, मग याच्या निम्मी काय येईल? रेडियस येईल, म्हणजे ही पण किती येईल? 9 centimeters. ही पण किती येईल? 9 centimeters. ओके, आणि देअरफॉर फ्रॉम ट्रायंगल, दिस ट्रायंगल बघा, मेजर ऑफ अँगल काय झालं? ह्या दोन्ही साईड सारख्या आहे. मग ह्या दोन्ही साईड सारख्या असेल तर त्यांच्या समोरचे अँगलसुद्धा काय येतील? सारखे येतील. बरोबर आहे की नाही? दोन्ही साईड सारखे म्हणजे हा अँगल जेवढा आहे तेवढाच काय येणार? हा अँगल येणार. एम आय करेक्ट? 9. आणि ही पण काय आहे? 9. मग 9 समोरचा अँगल हा पण किती येणार? 60 degree येणार. देअरफॉर मेजर ऑफ अँगल क्यू ए क्यू ओ इज सेम ॲज मेजर ऑफ अँगल ओ ए क्यू, अँड विच इज ईच अँगल इज ऑफ 60 degree. ओके, आपण ह्या ट्रायंगलचा सिमिलरली आल्सो ओ आर इक्वल टू ओ बी इक्वल टू 9 centimeters. दीज आर आल्सो द रेडियस. ही पण 9 आहे, ही पण 9 आहे, आणि मग दोन बाजू सारखे असतील तर त्यांच्या समोरचे कोण पण सारखे असतात. देअरफॉर अँगल मेजर ऑफ अँगल ओ आर बी इज सेम ॲज मेजर ऑफ अँगल ओ बी आर, अँड इट इज अगेन ऑफ 60 degree. याचा अर्थ हा पण किती झाला? 60 degree झाला. ओके, आता ट्रायंगलचा विचार करू. ट्रायंगल ओ क्यू ए, ओ क्यू ए इकडचा ट्रायंगलमध्ये मग हा अँगल किती येणार? तुम्हाला माहिती आहे सम ऑफ ऑल थ्री अँगल्स ऑफ अ ट्रायंगल इज 180 degree, अँड देअरफॉर मेजर ऑफ अँगल ए ओ क्यू इज आल्सो 60 degree. हा पण काय झालं? 60 degree झालं. ओके, सिमिलरली मेजर ऑफ अँगल बी ओ आर इज आल्सो 60 degree. हा पण किती झाला आहे? इकडचा हे अँगल 60 degree झालं आहे. ओके, हा 60, हा 60. ओके,
एंड देयरफॉर मेजर ऑफ एंगल ए ओ बी किती येणार. सो सी दिस एंगल प्लस दिस एंगल प्लस दिस एंगल इक्वल टू 180 degree. सो मेजर ऑफ एंगल वन टोटल मेजर इज 180 degree बिकॉज इट इज अ स्ट्रेट एंगल. बट वी नो दिस 60, वी नो दिस 60 60 60 120 सेपरेट केला तर हा पुन्हा किती आला 60 degree. मीन्स हाऊ मेनी रेडियन? पाय अपॉन 3 radian. कोणता एंगल? ए ओ बी. दिस एंगल इज पाय अपॉन 3 radian. एंड वन्स वी नो एंगल एंड देअरफॉर आर्क लेंथ within the triangle equal to length of an arc within the triangle equal to what is formula? R theta radian. And what is R? Radius of the circle is 9 into pi upon 3 and which is equal to 3 pi. Length ahe manun unit ka is centimeter. And in this way this is the problem, one of the best problem for this. See again. See, one more problem. A train is running on a circular track. Train cha track kasa ahe? Circular ahe. Circular track of radius 1 kilometer. Suppose this is a circular track of a train. Radius is 1 kilometer. Okay. And train is running at a speed of 36 km/h. ओके एक तासाला ती 36 किलोमीटर चालते आहे. फाइंड द अँगल टू द नियरेस्ट मिनिट. फाइंड द अँगल टू द नियरेस्ट मिनिट थ्रू विच इट विल टर्न इन 30 सेकंड. 30 सेकंदात 30 सेकंडमध्ये ती जिथं येईल, समजा 30 सेकंदात ट्रेन इथपर्यंत आली, तर यांचा जो हा सेंट्रल अँगल आहे तो अँगल आपल्याला विचारला आहे. ओके टर्न टुवर्ड्स अवर अँसर. See, this is a regular track, circular track of a train. Let, आपण काय घेऊ, स्पीड काय दिलंय त्यांनी, इक्वल टू 36 किलोमीटर पर आवर. याचा अर्थ काय आहे माहिती आहे? दॅट इज, म्हणजेच याचा अर्थ एक तास म्हणजे किती? 60 मिनिटात ती ट्रेन किती जाते? 36 किलोमीटर मूव होते. ओके देअरफॉर डिस्टन्स कवर्ड इन 1 मिनिट इक्वल टू 36 अपॉन 60. हाऊ मेनी? 6 अपॉन 10 मीन्स हाऊ मेनी? 6 6 36 6 10 60. ओके 6 ने भाग दिला, 6 अपॉन 10 किलोमीटर. 6 अपॉन 10 किलोमीटर किती मिनटात? 1 मिनटात ही ट्रेन किती येईल? 6 अपॉन 10 किलोमीटर मध्ये जाईल. म्हणजेच 1 मिनिट म्हणजेच किती? वी नो दॅट 1 मिनिट इक्वल टू 60 सेकंड. मध्ये ती किती जाते? 6 अपॉन 10 किलोमीटर जाते. तर 1 सेकंदात 30 सेकंदात ती किती डिस्टन्स जाईल? डिस्टन्स कव्हर्ड इन 30 सेकंड. हे काय आहे? डिस्टन्स कव्हर्ड. इन 30 सेकंड. अँड विच इज इक्वल टू, मग काय करणार याच्यावरनं? 1 सेकंदाची, 1 सेकंदाला ती किती मूव्ह होईल? 6 अपॉन 10 इंटू 60 किलोमीटर. 10 पुन्हा 60 ने डिवाइड केलं, 1 सेकंदात असे किती सेकंद आहे? 30 आहे. मग 30 ने आपण मल्टिपल करणार, 30 इंटू 6 अपॉन 10 इंटू 60. अँड दॅट इज इक्वल टू 3 अपॉन 10 किलोमीटर, म्हणजेच 0.3 किलोमीटर. हे काय आहे? डिस्टन्स कवर्ड आहे. याचाच अर्थ काय? आर्क लेंथ
डिस्टन्स म्हणजेच किती, आर्क लेंथ, कारण ट्रॅक कसं आहे सर्क्युलर आहे. इक्वल टू किती आला, 3/10 किलोमीटर. ओके, आल्सो रेडियस तुम्हाला दिलेली आहे 1 किलोमीटर. अँड देअरफॉर बट व्हॉट इज द फॉर्म्युला, यस इक्वल टू आर्क लेंथ इक्वल टू आर थीटा. आपल्याला काय कॅल्क्युलेट करायचं आहे, निअरेस्ट अँगल कॅल्क्युलेट करायचं आहे. मग थीटा इक्वल टू यस अपॉन आर, अँड यस इज 3/10/1 इक्वल टू 3/10 रॅडियन. 3/10 रॅडियनमध्ये हा अँगल आला. मग रॅडियनचं रूपांतर जर डिग्रीमध्ये करायचं ठरलं तर किती येईल, 3/10 × π/180. एम आय करेक्ट, सॉरी हा रॅडियनमध्ये आहे, डिग्रीमध्ये कन्वर्ट करायचा. मग 180/π, अँड दॅट इज इक्वल टू 0 0 गेला तर 54/π degree. व्हॉट इज मीन बाय 54π, दॅट इज इक्वल टू दिस थीटा इक्वल टू 54/π. इफ आय टेक पाय इक्वल टू 22/7, सो व्हॉट आय गॉट, 54 × 7/22. इफ आय डिवाइड बाय 2, हियर 11, हियर यस 2 2's 4, 2 7's, अँड दॅट इज 7 7 49. कॅरी 4, 7 2's 14, प्लस 4 189/11, दॅट इज 11 1's 11, रिमेन 7, 11 7's 77, रिमेन 2. ओके, 11 1's 8, 11 किती होईल, 17.18 अप्रॉक्झिमेटली डिग्री, अप्रॉक्झिमेटली 18 18 येईल असं. ओके, 189 आपण कॅल्क्युलेट करून बघा, यू गॉट इट्स आन्सर, अँड दॅट इज इक्वल टू 17 degree + 0.18 × 60 minutes. हा अप्रॉक्झिमेट अँगल आहे, मिनिटमध्ये कन्वर्जन केलं म्हणजे 18 मल्टिपल केला, अँड दॅट इज इक्वल टू 17 degree + 0 6 8 48 6 + 6 10.18 minutes, approximately equal to 17 degree and 11 minutes. किंवा पुन्हा 80 ला 60 ने मल्टिपल करा, दॅट इज 10 minutes + 0.80 × 60 seconds, अँड दिस इज युअर आन्सर. काय मिळालं, 8 6 48, 17 degree 11 minutes and 48 seconds. सॉरी, नॉट 11, 10 degree. राउंड फिगर आपण पुढे घेतो, आणि हा झाला तुमचा निअरेस्ट अँगल इन 30 सेकंडमध्ये. तो जो आर्क कवर करेल, तो जो आर्क असेल तो 3/10 किलोमीटरचा असेल 30 सेकंदातला, आणि त्याची लेंथ असेल, तो जो सेंट्रल अँगल त्यावेळेला येईल तो असेल 17 degree 10 minutes. आय एम अगेन मेक मिस्टेक, 17 degree 10 minutes and 48 seconds. अँड इन दिस वे दीज आर द प्रॉब्लेम्स ऑन अँगल अँड देअर मेजर्स. अँड वी स्टॉप हियर. थँक्यू.